रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली। ही वारी आमच्या विरडी गावातून निघाली पंढरपूरला। यंदा पहिल्यांदाच आमच्या गावातून पायी वारी निघाली। आजचा ह्या वारीचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी असे काही जण आहेत माझ्यासारखे जे आजच्या फक्त एका दिवसासाठी या वारीत सहभागी झालेत। पण एका दिवसासाठी का होईना या भक्तिमय प्रवासात आम्हाला सहभागी होण्याचं भाग्य लाभलं, हेच खूप मोठी गोष्ट आहे। आजच्या एका दिवसात आलेले बरेच असे चांगले अनुभव, खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या। आजचा हा दिवस माझ्यासाठी, माझ्यासारख्या कित्येकांसाठी जे या वारीत सहभागी झालेत त्यांच्यासाठी कायम स्मरणात राहील। आयुष्यात एकदा तरी वारकरी होण्याचा योग यावा आणि पंढरी वाटे चालताना पावलो पावली माझा पांडुरंग दिसावा। रामकृष्ण हरी।